गाथा नोबेल पुरस्कार विजेत्या वैज्ञानिकांची या व्हिडिओ मालिकेमध्ये आज आपण घेऊन येत आहोत व्हिडिओ नंबर 20 जूल बॉर्डेट. जूल जीन बॅप्टाइज विन्सेंट बॉर्डेट हे एक बेल्जियम इम्युनॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट होते आहे, म्हणजेच सूक्ष्म जीवशास्त्रज्ञ होते. त्यांचं नाव द बॅक्टेरिया जीनस बॉर्डेटेला हे नाव त्यांच्यानंतर देण्यात आलं आणि त्यांना फिजिओलॉजी किंवा मेडिसिनमधला नोबेल प्राईज अवॉर्ड हा 1919चा त्यांना सन्मानसुद्धा मिळालेला आहे. आणि 1919ला त्यांनी इम्युनिटीच्या शोधाकरिता जे महत्त्वपूर्ण असं संशोधन केलं, त्या इम्युनिटीच्या संशोधनाबद्दलचं नोबेल पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्याच पद्धतीनं हुपिंग कफ, ज्याला आपण डांग्या खोकला म्हणतो, त्याविषयीचं सुद्धा त्यांचं संशोधन अत्यंत महत्त्वपूर्ण असं आहे. जूल बॉर्डेट यांचा जन्म स्वेग्निस बेल्जियम येथे 13 जून 1870 झाला. ब्रुसेल्स या ठिकाणी त्यांचं शिक्षण झालं. MBBS आणि MD 1892 1894 ते पॅरिस येथील पॅश्चर इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. 1919ला बेल्जियम येथे पॅश्चर इन्स्टिट्यूटची त्यांनी स्थापना केली. बेल्जियम इन्स्टिट्यूटमध्ये ते बॅक्टेरिओलॉजीचे प्रोफेसर होते, म्हणजेच जीवाणू विज्ञानाचे ते प्रोफेसर होते. युनिव्हर्सिटी ऑफ ब्रुसेल्समध्ये त्यांनी सूक्ष्मजीवांच्या निदानाची सेरा पद्धत शोधून काढली. हुपिंग कफ म्हणजेच डांग्या खोकला हा सूक्ष्म जीवाणूंपासून होतो हे त्यांनी प्रयोगाच्या द्वारे सिद्ध केलं. इम्युनिटीच्या बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण त्यांचं संशोधन आहे. त्यांनी इम्युनिटीवर अनेक पुस्तकांचं संशोधनपर लेखनसुद्धा केलेलं आहे. ब्रुसेल्स विद्यापीठाचे ते स्थायी सभासद होते. इंटरनॅशनल काँग्रेस ऑफ मायक्रोबायोलॉजीचे ते पहिले अध्यक्ष होते, जी पॅरिसमध्ये 1930ला झाली. त्याचप्रमाणे ते रॉयल सोसायटी इंग्लंडचे सभासद, रॉयल सोसायटी बेल्जियम, एडिनबर्ग अकॅडमी ऑफ मेडिसिन्स व इतर अनेक संशोधन संस्थांचे ते सन्माननीय सभासद होते. आपल्याला माहिती असेल, आपली प्रतिकार शक्ती आपल्याला सूक्ष्मजीव व हानिकारक विषारी घटकांपासून संरक्षण करते. हा महत्त्वाचा शोधाचा निष्कर्ष त्यांनी लावून वैद्यकीय व मानवाच्या आरोग्यशास्त्रामध्ये महत्त्वपूर्ण असा बदल घडवून आणला. सिफिलिस, कॉलरा या रोगाच्या निदानाकरिता सुद्धा त्यांचं संशोधन अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेलं आहे. फॅगोसायटिसिस, एक्सप्रेशन ऑफ सेल्युलर इम्युनिटी यामधलं सुद्धा त्यांचं संशोधन हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अशा या महान वैज्ञानिकाचा मृत्यू 6 एप्रिल 1961 रोजी ब्रुसेल्स बेल्जियममध्ये झाला. त्यांच्या प्राईजमध्ये जे मोटिवेशन लिहिलं होतं, फॉर हिज डिस्कवरीज रिलेटिंग टू इम्युनिटी, आणि म्हणूनच त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार 1919चा पुरस्कार त्यांना 1920ला मिळाला. अशा या महान वैज्ञानिकाला आपण विनम्र अभिवादन करू. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माझे राजकुमार तिरभानी यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्रांना शेअर करावं. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.